हाय गाईज, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलला तुमचा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही फिरायला जाणार आहोत. 2 सायकल घेऊन जाणार आहोत सावरी फाट्याकडं फिरायला. तुम्हाला दाखवतो आहोत तिकडचा आता निसर्ग हिवाळ्यातला. सायकल आणायला गेलेत दोघं जण. एक सायकलात हवा टाकतायत. मित्रांनो बघा, इकडं रस्ता झालाय, हा इकडं रोड झालाय. पाणी घातलेलं आहे बाबांनी. ती आई पाणी घालते रोडला. हे काय करता तुम्ही? तर मित्रांनो, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप नका करू. मग आता एकच सायकल नेता, एक पंक्चर झाले. भरपूर जण येत आहेत. हा काय स्टँड काढून दे. हो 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 नाही. मित्रांनो, 3 जण येत आहेत. डबल सीट घेऊन येत आहे. टेबल सीट. अरे चालव, या खड्ड्यात जाशील. हे कुठाला आता डबल सीटच येत आहेत. हे बाजून नाही, माझ्यावरनं नेशील. हा चप्पल हातात घेऊन गेला तो. ही आमची खेळायची पीच. तो पडदा लावलं काय? तर डायरेक्ट गडग्यावर जाऊ. तर मित्रांनो, आम्ही थांबा अशी पोचला. इथनं डाग चढून संकेतनी आता एकट्यानंच नेला नाही सायकल. ते बघा, ते दोघं पुढे चालतायत. ते तिकडं दोघं पुढे चालतायत. काय घेतला नाही माहित नाही. पिशवी पाण्याची घेतली? बॉटल पण नाही घेतली. पिशवी घेतली कशाला? बोंडांना. बोंडा कुठं भेटतील आता? बघू, असली तर दाखवू. मित्रांनो, बोंडा गडग्यावर आता जाऊ. मित्रांनो, आता गडग्यावर आलो. तिथं सायकल उभी केलं नाही. हा, पहिली किती जण? दोघांना नेत आहेस? पाडणार नाही ना? मित्रांनो, डबल सीट नेत आहे. तिकडं एकाला ठेव, दोघा तिकडं राहतील. एकटा येईल आम्हाला आणायला. आम्ही 3 जण आहोत इथं. अमित येत होता, त्याला बोललो नको येऊ, जागा नाही सायकलवर. सायकल एकच आहे. एक पंक्चर झाले, तो पंक्चर काढायला लागेल त्याचा. मित्रांनो, आम्ही इथपर्यंत आलो, अजून काही ते येत नाही सायकल घेऊन. एवढं तिकडनं एवढं आलो आम्ही, तरी काही येत नाही. कुठे एवढं गेलं ते? मानमोडी ते वाटतं ठेवून येत आहे. ठेवून येतात ना. शुभमचा दादा कुडके झालाय पूर्ण. काय तिकडनं ठेवून येत आता तिकडं दोघांना ठेवल. पण मित्रांनो, जिगू आला आता. तिकडनं किती वेळाने आलाय. आम्ही अर्ध्याच आलो. वेळ किती झाला? ह्याला नाही, श्रवणला नाही आता. आणि लवकर ये श्रवण, लवकर आहे तू. श्रवण कशाला येन? तो घेऊन ये. तू काय तू चालवशील त्याला? हे जा हे जा लवकर जा. अरे ह्याला अरे तो मारतच नाही पाहिजे. अरे चालव, हा कुता मला. ह्या बोरीवर बोरं झालीत काय बघ. हा येत बारकी बारकी कवली आहेत अजून. हो, कवले. ती दिसत पण नाही. काढू ते पण जरा. अरे कवली आहेत, कडू लागतील. ही बा आहेत, दिसत आहेत. मित्रांनो, दिसत आहेत काय? दिसत नसतील, दिसतील. ऊन आहे ना. काय फुला वगैरे झालीत बोरीवर. हे जाऊ दे त्यांना, जाऊ दे ते चालतील.
मित्रांनो श्रवण आलाय आता. थांबव एवढा कुठे पुढे नेतोस. अरे जातायस कुठे तू? हा इथं आला. ये आता. मित्रांनो आता टेबल सीट जाणार आहो. लागलाय का पायाला. दे मी चालवत्या. पुढे चालतायत ना. अगे त्याला पुढे चालायला बसलं चालू आहे. ए चालायला सांग ना. तो पुढे थांब त्याला बसलो. चल तू मित्रांनो चला. आणि पाठी देव पाय तू शोभम. शुभमचा चालवत आहे. बसलाय पेन दुसऱ्या पडल्यासाठी भीती वाटताय. त्यामुळे हात त्याच्याला भेटत नाही. हा एकदम टेकूनच बसलाय पूर्ण. काढू नको नाही तर पाठी काय कुठं नको त्याला नाही जायचंय. त्याला आणायला जायचं पण ह्याला सोडून येतात ना. ते बघत आहेत या डागतनं जा आणायला पहिली. हा या डागतनं आणायला जाते ना. अजून आता ही चढ कोण कण दे मी जाते. ते तिकडे राहिले तर आणायला जाते. अरे पण ते हिटलं तिथलं आता चालत वरती नाही येणार खाली येत नाही. खाली आहे. चल आता त्यानं मित्रांनो आणायला जातो परत. चालवत आहे. सोम चालवत आहे. तिच्या इकडनं तिकडनं घेत आहे. काय जरा पाडू नको बस. मी पण हा इकडनं जॉगिंग करताय आमच्यापासनं. या खड्यांवरून करून आली. येत आहेत तिघा जण त्यांच्या इथं. थांब थांब इथं नाही तर खाली डागत नाही. हे टर्न मार. थांब थांब ब्रेक टाक. आपण फिरू. अरे मार पायंडर मार. पायंडर मार. मार धर मी मारता. मित्रांनो शुभमदा टर्न मारतोय. त्यांना 3 जणांना आणायला. किती जणांना आणतो काय माहिती. 3 जणांना बोललाय. गेला गेला. समोर गाडी उभी आहे. मध्ये टर्न मारतं काय होतं काय माहिती त्या गाडीला. मित्रांनो आता दिसणार नाही. तो गेला एकदम पुढं. मित्रांनो 3 जणांना बोललेला आणि 2 जणांना घेऊन आला. किती चाप्टर असेल माहितीये की का. हा बघा कसा कट मारतोय मला. आता आंबोडला नेताय हा. मित्रांनो बोरा बघा. इथं बोरा आहेत. कवली आहेत बोरा. मित्रांनो तिथं बोंड आहे. तिथं बघता आता बोर्ड आहेत का. ठीक आहे तिथं आहे. हा सोम चढवताय डाग ढकलताय पाठीला. आहेत काय बघायची. कुठं जांभळीकडं कुठं बोंड आहे. मित्रांनो एक बोर. तिच्यावर पण कच्चे आहेत बोर. बोल ना. तिकडे बोंड आहे. हायवेला तिकडे हिच्यावर बोंडच नाही. कधी काजू फवारला.
आपले काय बघ ते आपण खेळतो ते ना हो. बघू दाखवू आपण. मित्रांनो संकेत घेऊन आलाय त्याला. ते दोघं जणच राहिलेलं, तो मानायला गेलेला. मित्रांनो ते तिकडं गेलं पुढं, त्या इकडं रोडला गेलं. तिकडनं आता सोम आणताय वाटतं. काय हवा पण येत आहे चांगली. तिकडनं सोम आणताय. बाई खाली कुठनं तिकडनं आलेवरनं आपण काजू भवारलं तर आता काजू भवारते. सीझन आलाय आता काजूचा. ते डॉक्टर आहेत आता गेले बाईकवर. हा सोम येताना स्लो किती आणताना थांबला आता. मित्रांनो आता ताण लागले, इथं पुढे पाणी प्यायला जाणार आहोत. ताण लागले. हे नाही तर काम करा, कुणीतरी जा आणि बॉटल घेऊन येतो. हे श्रवण जा जा बॉटल घेऊन ये येताना. हे त्या आपल्या मैदानाच्या इथं बोंडा आहेत ना मित्रांनो, ती तुम्हाला दाखवू. दोनच आहेत तिच्यावर पण बोंडा. ती दाखवू. आता इकडं कुठं भेटली नाही बोंड. नाही आहे, सुकी आहे ती. पाण्यात आहेत नुसती. मैदानच्या इथं आहे ना वरती बोंड. तिथे पण आहेत ना कच्ची दाखवू. आणि आमच्या गावात एक बोंड आहे मैदानाजवळ, तिच्यावरती 2 बोंड आहेत. मी 2च बघितली, ती आता तुम्हाला दाखवतो घरात जाऊन. चला आता जाऊया घरात. आता मी गडग्यावर पोचलो. सोम जाता येतं संकेतला आणायला. आता आम्ही जातो खाली. तिकडे बोंड आहे ना ती दाखवतो तुम्हाला. बोंडीवरची बोंडात 2च आहेत बोलता जिगू. चला तर लवकर लवकर. मित्रांनो थांबाशी पोचलो. चालून चालून दमलो. सायकल चालून पाय दुखायला लागले. कोणतरी आहे का मित्रांनो. आता आम्ही आलो बोंडीच्या इकडे झालो. इथं खाली बोंड आहे. हा रस्ता दाखवला आम्ही. हा रस्ता बघितलेला. कुठे जाईल इथं ना. कुठनं जायचं. इथं बोंड आहे. कुठनं जायचं. हा खाल्लं आता बोंडीवर जाता. दाखवायला बोंड दोनच आहे. चिकन वराट आहे. त्याला नेलीवच नाही. ते लांब रे यात्रे ऊन पडलं या. मित्रांनो बोंड बघा. 2-3 बोंड आहेत. मित्रांनो बघा इथं गोंडा आहेत. कच्ची आहेत गोंडा बघा. आहेत तरी पण जास्त आहेत. तिथं 3 आहेत. तिथं 3 आहेत. भरपूर आहे तशी पण पिकली नाही आहेत गोंड. जिगू मोजता आहे किती आहे ती बघ तिथे आहे.
मित्रांनो हे आले दोघा वरनं. मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. आपण भेटू नवीन व्हिडिओला आता पुन्हा. चला बाय.